विथ ऑल दिस बिटॉक्स, तर मला तर एक एकदा वाटतं की जे वेन आय वॉज इन कॉलेज, मी ज्या हिरो हिरोईन्स ऍक्ट्रेसला वगैरे बघतो ते अजून तशाच आहेत. मी बदललोय, माझा फेस चेंज झालाय, मी फिजिकली आय हॅव चेंज, बट दोज ऍक्टर अँड ऍक्ट्रेसेस हॅव रिमेन्ड एज इफ टाइम हॅज पॉज्ड फॉर देम. आता ऑब्व्हियसली इट्स इट्स हाऊ दे मेंटेन देम. आपण काय काळजी घेऊ शकतो जेणेकरून आपल्याला, फॉर एक्झाम्पल आता आपल्याला एक्ने आहे, पिगमेंटेशन जे जे होतात, आता हे कॉस्मेटिक्समुळे पण होतात आणि आपल्या लाईफस्टाईलमुळे पण होतात. आपण काय करू शकतो जेणेकरून आपण ऍटलिस्ट मॉडस्ट दिसू शकतो, सुंदर नाही म्हणत. आय विल कम टू दिस क्वेश्चन स्टेप बाय स्टेप. एक तर पहिल्यांदा आपण केसाबद्दल बोलू, हम्म, की केसांची काळजी जी आहे ते आपण, मला वाटतं गेल्या 25 वर्षात ग्लोबलायझेशन झाल्यावरती हम्म, जे जगभराचे शॅम्पू भारताच्या माथी मारले गेले, की ते हेड अँड शोल्डर असू देत, नाहीतर आणि काहीतरी क्लिअर वगैरे असे हम्म, असू देत. तर त्याच्यामध्ये सल्फेटचं आणि पॅराबेनचं इतकं प्रमाण आहे, की ते हम्म, अक्षरशः तुमची फक्त घरातली फरशी पुसण्याच्या लायकीचे आहेत. तर हे हम्म, पदार्थ तुमच्या डोक्यावरती सतत वर्षानुवर्ष घातलं गेल्यामुळं त्या केसांचा पोत, त्या केसांच्या मुळाशी असलेल्या तेलाच्या ग्रंथी ह्यांचा हम्म, ऱ्हास होतो. आणि त्यामुळं केसांचा पोत म्हणजे केस पातळ व्हायला लागतात, हम्म, फ्रिझी व्हायला लागतात, हम्म, गळतात. केसांच्या तळाशी असलेले जे नॅचरल तेल करणाऱ्या ग्रंथी आहेत, ज्यांना हम्म. तुम्हाला बाहेरचं तेल लावण्याची गरज पडत नाही खरं तर, ओके. की इतकं व्यवस्थित तुमच्या केसांना शाईन देण्याचं काम त्या ग्रंथी करत असतात. हम्म, तर त्यांचा पूर्ण समूळ नाश होऊ लागतो ह्या हम्म, सल्फेटमुळं आणि पॅराबेनमुळं. आणि त्यामुळं काय होतं, की ते हिरो-हिरोईन रिकमेंड करतात म्हणून आपण दर आठवड्याला नवीन शॅम्पूचं सॅशे आणून ते वापरतो. हम्म, पण ते चेंज म्हणून ठीक आहे. पण ते आपल्या शरीराला इतका पण चेंज हम्म, सोसवत नसतो. तर त्यासाठी आपल्या त्वचेला आणि हम्म, आपल्या केसाच्या पोताला जो नॅचरली सूट होतो हम्म, शॅम्पू, तो वापरणं चांगलं. आणि तोही शॅम्पू कसा थोड्या प्रमाणात वापरायला पाहिजे. हम्म, एकदम खूप लावला म्हणजे खूप छान होतील असं नाहीये. तर ते थोडंसं वापरायचं आणि त्याच्यानंतर कंडिशनर लावणं, म्हणजे केसाचं क्युटिकल चांगलं राहण्यासाठी कंडिशनर लावणं गरजेचं आहे. हम्म, पण ते अति लावलं तर केसांच्या मुळाशी ते साचून हम्म, कोंडा तयार होतो. तर ते अगदी बॅलन्स्ड लावायला पाहिजे. नाही तर तुमची जी पारंपरिक शिकेकाई आणि रिठ्याची पद्धत आहे ती सगळ्यात सुंदर आहे. हम्म, त्याच्यामुळं नॅचरल रिसोर्सेसकडनं तुम्हाला जे काही शॅम्पू, रिठा आहे इट इज कॉल्ड एज अ सोप नट. हम्म, तर त्यानं जे काही पातळ जी असं एक हे तयार होतो, फेस तयार होतो, त्यानं केस तुमचे स्वच्छ होतात, माती बसलेली वगैरे करेक्ट. निघून जाते आणि शिकेकाईमुळं मजबूती मिळते, हम्म, केसाला क्युटिकल नवीन छान छान मिळतं. हम्म. तर हे नॅचरल रिसोर्सेस वापरून केस धुणं कधीही चांगलंच. हे कितपत करायचं? स्किन ड्राय आपली असते, स्किन ऑइली असते. मग त्याच्यावर आपण शॅम्पू केला, की त्याच्यानंतर म्हणजे एक तर असं ना एकदम प्रोसेसच आहे तो मोठा. अँड आय फाइंड इट व्हेरी डिफिकल्ट टू समटाईम्स अंडरस्टँड दॅट प्रोसेस. बट इज इट इम्पोर्टंट? ते कसं आहे, की आता शॅम्पू वापरल्यावरती केस ड्राय होतात. मग त्यांना हं, मऊ करण्यासाठी काहीतरी द्यायला पाहिजे. मग हं, कंपनीचे खिसे कसे भरतील? हं, मग ते वापरणाऱ्याचे हं. खिसे रिकामे करून कंपन्यांचे खिसे भरण्यासाठी ते सगळं योग्य आहे. पण ओके. कंडिशनर जो आहे हा नॅचरली आपण खोबरेल तेल इतकी वर्ष लावत हो. होतो. तर ते खोबरेल तेल हे नॅचरल कंडिशनरच आहे. तर ते करेक्ट. सुद्धा पण खूप चपचप लावण्यामुळं जर का तुम्हाला त्रास होत असेल तर थोड्या थोड्या प्रमाणात लावा. प्रमाणात. बदामाचं तेल चांगलं हं, आहे, ते लावा किंवा हं, ही तिन्ही तेलं एकत्र करून लावा. हं, ज्याच्यामध्ये कॅस्टर ऑइल, जे कॅस्टर ऑइल म्हणजे एरंडाचं तेल जे हं, आहे, ते पापण्यांचे केस, आपल्या हं, डोक्यावरचे केस त्यांची चांगली वाढ होण्यासाठी, शाईन होण्यासाठी, हं, हे केस चांगले येण्यासाठी हं, कॅस्टर ऑइल इज द बेस्ट मेडिसिन. तर कॅस्टर ऑइल थोड्या प्रमाणात 10%, हं, बदामाचं तेल आहे ते 30% आणि उरलेलं हे खोबरेल तेल, हे हं, मिक्सचर करून जर का आपण वापरलं तर इट हं. इज अ नॅचरल कंडिशनर.